मेरी आवाज़ न्यूज़ 24 लाइव में आपका खैर मकदम है। रिटर्निंग ऑफिसर को जाके मिलकर मेरा नामांकन पत्र आज भर दिया है और मुझे पूरी उम्मीद है कि हम अच्छी तादाद में महाराष्ट्र में देश में चुनकर आएंगे। कांग्रेस पार्टी अपने बलबूते पे ताकत पे और हमारे जितने सहयोगी साथी है, आप देखेंगे कि ये स्वाभिमानी शेतकरी संगठन हो, बहुजन विकास आघाड़ी हो या फिर और भी जितने पार्टीज, बाकी कई पार्टीज 9 से 10 पार्टीज़ हैं जो राष्ट्रवादी के साथ मिलकर हम लोग की चुनाव आज लड़ने जा रहे हैं। काफ़ी अलग पार्टीज 9-10 पार्टी मिलकर तकरीबन 56 ऐसी संगठनाएँ हैं कि जिन्होंने कांग्रेस को समर्थन दिया है, तो कामयाब निश्चित होंगे। लोगों में मौजूदा भाजपा और सेना शासन के खिलाफ में बहुत बड़ा माहौल है, लोग त्रस्त है, किसान त्रस्त है, विद्यार्थी और जो बेरोजगार है वो त्रस्त है, हमारे व्यापारी त्रस्त है, तो हर व्यक्ति, हर क्षेत्र का, हर सामाजिक अंग का व्यक्ति है जो मौजूदा सरकार के से परेशान है। सरकार नाकामयाब सरकार रही है, इन्होंने जो वादे किए वो पूरे नहीं कर सकी ये सरकार, और इसीलिए आप देखेंगे कि देश में और राज्य में परिवर्तन निश्चित होगा। आज नामांकन भरण्याची उद्या शेवटची तारीख आहे आणि म्हणून मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने माझं नामनिर्देशन पत्र आज जिल्हाधिकारी यांच्याकडे, रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दाखल केलेलं आहे आणि काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीशी राज्यामध्ये निवडणुका लढवत आहे। साम दाम दंडभेद करणारे आज दुसरीकडे आहेत आणि त्याच्यासमोर लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाने ही लढत देण्याकरता काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे, एवढंच मला सांगायचं आहे। सगळ्याच ठिकाणी सगळ्यांच्याच मनासारखं होत नसतं, प्रयत्न आमचा चालला होता की अनेक ठिकाणी अर्ज काँग्रेसकडे, मागणी भरपूर लोकांची आहे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे काही ठिकाणी थोडासा असंतोष निर्माण होणं स्वाभाविक आहे, पण तो क्षमेल, तो प्रश्न मार्गी लागेल, त्यांचा माझा संपर्क मी करतोय आणि मला वाटतं की मित्रपक्षांना सोबत घेऊन जावं लागत आहे, घेतलंही पाहिजे की तत्वतः आम्ही तुमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोबत, तर पोफळी जी आमच्यासोबत आहेत त्यांना आम्ही घेतलेलं आहे, राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ते काम करत आहेत, त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी आहे, बाकी रिपब्लिकन पक्षाचे अनेक सहकारी आमच्यासोबत आहेत, शेका पक्ष आहे, अनेक जवळपास 9 ते 10 पक्ष आणि इतर सहकारी म्हणून 56 लोकांची साधारण आम्हाला एक मूठ आम्ही बांधलेली आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चित यशस्वी होऊ याबद्दल मला चिंता नाही आहे। आम्ही देऊच केली होती ना औरंगाबादला, आम्ही अब्दुल सत्तार यांना उमेदवारी देऊ केली होती, आमच्या उमेदवाराने सुद्धा जाऊन त्यांना सांगितलं की तुमची इच्छा असेल तर आम्ही माघार घेतो, इथपर्यंत झालं, शेवटी निर्णय त्यांना घ्यायचा आहे। लोक असे आहे की आजचं जे वातावरण राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे, विद्यमान भाजप सेना सरकारच्या विरोधामध्ये एकंदरीत परिस्थिती आहे, शेतकरी त्रस्त आहेत, व्यापारी त्रस्त आहेत, सुशिक्षित बेकार त्रस्त आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये असंतोष मोठ्या प्रमाणावर आहे, तो व्यक्त करण्याकरता मतपेटी हे एक माध्यम आहे, त्यातून आपण पाहाल की जो उद्रेक आज लोकांच्यामध्ये निर्माण झालेला आहे ते व्यक्त करण्यासाठी निश्चितच तुम्ही पाहाल की